आज आपण भेट देणार आहोत सॅनोजेच्या गार्डनला. त्याला असंच म्युन्सिपल रोज गार्डन असंही म्हणतात. साधारणतः 5.5 एकरमध्ये या गार्डनची लागवड केलेली आहे. गुलाबाचे भरपूर झाडं इथे लावलेली आहेत आणि या गार्डनला भेट देण्यासाठी इट्स अ फ्री एंट्री. देर इज नो तिकीट. 8 ते 5 कोणीही येऊन कितीही वेळ बद्दल थोडीशी माहिती. तर पूर्वी 5.5 एकरवर प्रून या फळाचं इथे शेत होतं. तर ते शेत त्यांनी गुलाबाच्या बागेमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर माहितीनुसार इथे साधारणतः 4000 गुलाबाची झाडांची लागवड केलेली आहे आणि 200च्या वर गुलाबाच्या व्हरायटी इथे आहेत. तर एवढ्या प्रकारचे गुलाब इथे बघायला मिळतात. मिनिएचर रोजेस म्हणते. छोटे गुलाबाचे फुलं असतात, वेल असतो, पण तुमच्या लक्षात येईल तो ऑलमोस्ट एका झाडासारखा झालेला आहे आणि खूप गुलाबाची फुलं आलेली असतात. त्याला मिनिएचर रोजेसची एक इथली व्हरायटी. महत्त्वाची गोष्ट या बागेबद्दल की जेवढ्या म्हणून गुलाबाच्या व्हरायटी इथे आहेत, प्रत्येक गुलाबाबद्दल माहिती लिहिलेली आहे. तो कुठला प्रकार आहे हे पण लिहिलेलं आहे. हा जो पांढरा गुलाब आहे त्याला आईसबर्ग असं म्हणतात आणि त्याची व्हरायटी फ्लोरिबंडम या जातीतली आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे की त्याला असे भरपूर गुलाबाच्या फुलांचे झुपके येतात. सो एका फांदीला असे एक 15-20 गुलाब येतात. आता हा सेक्शन आहे सगळ्या प्रकारचे गुलाबाचे वेल आणि त्यांनी ह्या अशा फेन्सवर चढवलेले आहेत. आणि या गुलाबाची व्हरायटी तुम्ही पाहाल तर त्याला मल्टिपल कलर्स आहेत. आणि मी याबद्दल वाचत होते तेव्हा कळलं की टेम्परेचर आणि पाणी आणि याच्याप्रमाणे हा प्रत्येक गुलाबाची शेड आणि कलर्स बदलत जातात.
हा एक हायब्रिड टी रोज तुम्हाला दिसेल. तर असं सांगण्यात येतं की तिथे अमेरिकेमध्ये ऑल अमेरिका रोज सोसायटी आहे आणि ते दरवर्षी असे गुलाबाच्या जातींना बक्षिसं मिळतात आणि ते बक्षीस मिळालेल्या गुलाबाच्या जातीचे झाडं या बागेला सुद्धा मिळतात दरवर्षी आणि मग ते प्लांट करतात त्या बागेमध्ये. आणखीन एक मेन व्हरायटी या बागेमध्ये आहे, त्याचं नाव आहे हायब्रिड टी रोज आणि त्याला छान सुगंधी फुलं येतात आणि एका फांदीवर एक मोठं फूल येतं. सो त्याच्या पण बऱ्याच आशा करते फिजिकल रोज गार्डनचा व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या कॅलिफोर्निया पाटील्स या चॅनलला सबस्क्राईब करा.